नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे। हे बघा, आज मी मस्त आपणास नॉनव्हेजमध्ये बकऱ्याचं मटण करून दाखवणार आहे। तर आम्ही बोलतो मालवणी, तर आम्ही आपलं व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ही नॉनव्हेज रेसिपी करून दाखवणार आहे। त्यासाठी 1.5 किलो हे बकऱ्याचं मटण आणलेलं आहे। जेव्हा आपण बाजारातून मटण आणतो त्यावेळेला आपल्याला हे स्वच्छ धुवून, म्हणजे बारीक वगैरे करायचे असेल तर बारीक वगैरे करून घ्यायचं आणि आपल्याला स्वच्छ वगैरे धुवून मगच आपल्याला ह्याला मसाले वगैरे लावून घ्यायचे असतात। तर आता ह्यामध्ये बघा, मी मसाले वगैरे घेतलेले आणि कांदा खोबऱ्याचं तुम्हाला आणि आलं लसूणची पेस्टचं वाटण दाखवते। ते मी वाटण कसं केलं ते पण तुम्हाला दाखवते, पुढे व्हिडिओ स्किप न करता पहा। तर हे बघा, व्हिडिओ मोठा होईल त्याच्यामुळे मी काय केलं, कांदा आणि खोबरं हे असं वाटून घेतलेलं आहे। आणि हे आता कांदा मी जवळजवळ 4-5 कांदे घेतलेले आहे आणि 2 वाटी ते 1.5 वाटी असं नारळाचं खोबरं असतं ना, सुकं, जे माझ्याकडे भाजून ठेवलेलं आहे ते घेतलेलं आहे। असं आपल्याला जेव्हा भाजून वगैरे ठेवतो तो वेळेवर आपल्याला उपयोगी पडतं। आणि ही आलं लसूणची पेस्ट आपल्याला 2 आठवडे किंवा आठवडाभर चांगली पुरून जाते, त्याच्यासाठी मी ही बनवणार आहे। त्याच्यामुळे मी आधी हे सगळं वाटण केलेलं होतं आणि नंतर मग मीठ मसाले वगैरे आपण मटणाला लावून घेतलेले, म्हणून तुम्हाला मी हे वाटण दाखवते। त्यासाठी बघा, आलं लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ता ह्याचं माझं कायम वाटण असतं, कारण कढीपत्ता पण आपल्या शरीरासाठी फायदेशीर असतो, म्हणून कढीपत्ता हा आपल्या जेवणात आवर्जून वापरायचा असतो। त्याच्यामुळे माझ्या वाटणामध्ये अशा प्रकारेच मी सर्व घेते। थोडं वाटून झाल्याच्यानंतर बाकीचं पण सर्व मी एकत्रच वाटून घेणार आहे, कारण सर्व एकजीव झालं का सर्व व्यवस्थित असं मस्त अशी चव येते अशा आलं लसूण, आणि काळपट पण होत नाही, कारण मी यामध्ये ना थोडं थंड पाणी वापरते आणि मग वाटून घेते। मग जवळजवळ 2 आठवडे राहिलं तरी माझे हे वाटण असतं ना, हे हिरवंगार राहतं। तर आता हे आलं लसूण कोथिंबीर कढीपत्त्याचं मी तुम्हाला वाटण करून दाखवलेलं आहे। आणि अशा प्रकारे तुम्ही वाटण करून ठेवलात ना, तर तुम्हाला इमर्जन्सी जर सकाळी पहाटे वगैरे डबे वगैरे करायचे झाले ना, तर तुम्ही अशा प्रकारे तुमच्याकडे वाटणं असली ना तर तुम्ही जेवण करू शकता। म्हणून मी वाटण वगैरे अशा प्रकारे करते। आणि मी तुम्हाला बहुतेक वेळेला मी व्हिडिओमध्ये वाटण भाजून वगैरे खोबरं त्यावेळेला पण दाखवलेलं आहे, कारण व्हिडिओ मोठे होऊन जातात, त्यामुळे मी आता भाजताना वगैरे दाखवलेलं नाही। पुढे पाठी कधीतरी पुन्हा असं कांदा खोबऱ्याचं वाटण तुम्हाला पाहिजे असेल दाखवायचं तर मी तुम्हाला दाखवेन, नक्की कमेंट करून सांगा। आता हे मी बघा कांदा खोबऱ्याचं पण वाटण वाटून घेतलेलं आहे आणि आता हे आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि तुम्हाला जितकं लागेल तेवढंच वापरायचं। राहिलेलं डब्यात भरून पुढच्या कोणत्याही ग्रेव्हीच्या रस्सा भाजीला किंवा तुम्ही कोणतीही ग्रेव्हीची नॉनव्हेजची रेसिपी करत असाल, व्हेजची रेसिपी करत असाल, त्यावेळेला आपल्याला ते उपयोगी होते। तर हे बघा, मी दोन्ही वाटणं दाखवलेली आहे। कांदा खोबऱ्याचं मी कमी वाटलेलं आहे, कारण काय माहिती आहे, थोडंसं मटणामध्ये घालून आपल्याला थोडंसं उरलं तरी चालते, पण आलं लसूणच्या पेस्टचं आपल्याला आठवडा 1.5 आठवडा असं होऊन जातं। आता हे मटण आपण छान असं धुतलेलं आहे आणि जेवढं मला वाटण लागणार आहे तेवढंच मी काढून घेतलं आहे, कारण नंतर मग आपल्याला मटणाला हात लावायचे, कारण वाटणाला हात लावणं आधी मटणाला हात लावणं नंतर वाटणाला हात लावणं हे बरं नसतं। त्याच्यामुळे आपण आधी मग वाटण थोडंसं बाजूला काढलं आणि नंतर आपल्याला ह्यामध्ये पुदिना आहे ना, पुदिना घालून घ्यायचा। पुदिना मी वाटणामध्ये घातलेला नाही आहे, ज्या वेळेला मटणाची मी रेसिपी करते त्यावेळेला मी पुदिन्याचा वापर अशा प्रकारे करून घेते, जेणेकरून मटणाला छान अशी चव येते। त्याच्यामुळे पुदिना तुम्ही बारीक करून घाला, तुम्हाला पुदिना कुठे मटणामध्ये असा दिसणार नाही, छान असा शिजला जातो व्यवस्थित। आता आपण आलं लसूणची पेस्ट, मीठ वगैरे घालून घेतलं आहे, 2 चमचे मालवणी मसाला, 2 चमचे लाल तिखट मसाला, 1.5 चमचा गरम मसाला, 1 चमचा हळद, आणि हा आहे मटण मसाला जो बाजारामध्ये मिळतो तो पण मी यामध्ये वापरला। तुम्ही म्हणाल एवढे मसाले का, तर मंडळी आपण कांदा खोबऱ्याचं वाटण करतो त्यामुळे आपल्याला मसाले जास्त घ्यावे लागतात। तर तुम्ही नुसतं जर वाटण न करता तुम्ही जर नुसतं पातळ पाण्यासारखं जरी केलं तर तुम्हाला मसाल्याचा वापर तुम्हाला कमी करायला पाहिजे। तर आता हे मी सर्व मसाले ह्याला लावून घेते, मसाले व्यवस्थित एकजीव लागले पाहिजे। जवळजवळ तुम्हाला अर्धा तास मॅरिनेट करून तुम्ही ठेवलात ना तरी व्यवस्थित असं मीठ मसाले वगैरे लावून जातात। म्हणजे आपल्याला काय माहिती आहे, तुम्हाला जर ह्याला लिंबू पिळून लावायचं असेल तरी तुम्ही लिंबू पिळून लावू शकता, पण मी काय करतो, आम्ही जेवताना लिंबाचा वापर करतो त्याच्यामुळे मी लिंबू लावलेलं नाही आहे। आता ह्यामध्ये एक कांदा मोठा होता तो बारीक करून घेतला, थोडीशी कढीपत्ता, म्हणजे जवळजवळ 10-12 कढीपत्ताची पानं आपल्याला, म्हणजे 10-12पेक्षा जास्त, कारण कढीपत्ता जास्त असेल तर चव पण चांगली येते आणि कढीपत्ता तब्येतीसाठी चांगला असतो। त्याच्यामुळे एक कांदा आणि 10-12 कढीपत्त्याच्या वरती पानं घेतलेली आहे। ही चांगलं आपल्याला असं थोडंसं लाल झाल्याच्या नंतर आपल्याला ह्यामध्ये मटण घालून घ्यायचं आहे। मंडळी, मटण शिजायला ना भरपूर वेळ लागतो, तुम्हाला जर जमल्यास तर तुम्ही कुकरमध्ये पण शिजवू शकता, पण काय माहिती आहे, कुकरमध्ये शिजवलेला ना चांगली अशी इतकी चव लागत नाही। मी करून बघितलेलं आहे, थोडीफार चव लागते, म्हणजे आपल्याला जर गॅसची बचतच करायची आहे तर आपण
आता कुकरमध्ये केलं तरी मंडळी चालून जातं. तर काय माहिती आहे, मटण कधीतरी असं तुम्ही असं शिजवलात तरी चालून जातं पाण्यामध्ये. आणि गरम पाण्याचा वापर करायचा मंडळी, थंड पाण्याचा वापर करायचा नाही. गरम पाण्याचा वापर केल्यामुळे काय होतं माहिती आहे, मटण आपलं लवकर पण शिजलं जातं आणि जास्त होतं. पण आता काय माहिती आहे, आपण तेलामध्ये परतून घेतल्याच्या नंतर आपल्याला पाणी घालून शिजवायचं आहे आणि अगदी 5-1 मिनिटांनी आपल्याला उघडून बघायचं आहे, नाहीतर खाली लागायची शक्यता असते. जेणेकरून तेलात छान शिजलं जातं आणि जे ताटावरचं गरम झालेलं पाणी आहे ते आपण ह्यामध्ये घालून घ्यायचं. आणि आपल्याला ह्याच्यामध्ये आपल्या ताटाला जे मीठ मसाला वगैरे असतो ते पण आपल्याला ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. ते पाणी फेकायचं नाही, सगळं त्याच्यामध्ये ताटामध्ये ते पाण्याचं असं आपले जे चविष्टपणा असतो ते असतो, त्यामुळे पाणी ते फेकायचं नाही. ताट डायरेक्ट धुवायला घ्यायचं नाही, ताटामध्ये पाणी घालून तेच पाणी मटणाच्या ह्याच्यामध्ये आपल्याला वापरायचं आहे. किंवा तुम्ही इतर भाज्या कोणत्या करत असाल त्याला वापरलं तरी चालेल. तर आता हे बघा, मी बाजूला गरम पाणी करत ठेवलेलं होतं, त्याच पाण्याचा वापर करून मी छान असं शिजवून घेणार आहे. आपल्याला वाटलं तर शिजलं नाही तर तुम्ही अजूनही पाण्याचा वापर करू शकता मंडळी आणि चांगलं शिजवू शकता. आता हे मस्तपैकी पाण्यामध्ये शिजवून घेऊ शकता. आणि आपल्याला कांदा खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे, त्याच्यामुळे मसाल्याचा वापर जास्त प्रमाणात करायचा. आता मी झाकण मारून जरी शिजवलं तरी मध्ये मध्ये झाकण उघडून बघून ढवळून घ्यायचं असतं, कुठे आपल्याला व्यवस्थित शिजलं आहे काय किंवा काय, तर त्याच्यामुळे उघडून बघायचं असतं आणि आपल्याला चांगलं ते शिजवून घ्यायचं असतं. आता हे मी छान असं शिजवून घेते आणि या ताटामधलं जे पाणी आहे ना ते पुन्हा यामध्ये घातलं, कारण जेवढं तुम्ही पाणी घालून शिजवाल ना मंडळी तेवढंच तुमचं मटण चांगलं शिजलं जातं. तुम्ही जर कमी पाण्यात शिजवलं तर मटण शिजलं पण जाणार नाही आणि हे होणार. आणि आठवणीने तुम्हाला सांगते पुन्हा एकदा, मटण शिजवताना गरम पाण्याचाच वापर करा. थंड पाण्याचा वापर केलात तर जे पाणी आपण मटण असतं ते आपण थंड घातल्यामुळे ते शिजेपर्यंत ते त्याला थंडपणा असतो, त्यामुळे पाणी गरम व्हायला वेळ लागतं आणि अजून मटण शिजायला वेळ लागतो. त्याच्यामुळे गरम पाण्याचा वापर करा आणि छान असं तर्री येईपर्यंत मस्त असं मटण शिजवून घ्या. आता बघा मी केवढं पाणी घातलेलं आणि आता ते पाणी किती आटलं गेलेलं आहे. आणि आता हे पाणी आपल्याला ह्यामध्ये कांदा खोबऱ्याचं तुम्हाला किती आवश्यक पडणार आहे तेवढं तुम्ही खोबरं घाला. म्हणजे 1 वाटी किंवा अर्धी वाटी तुम्हाला किती घालायचं आहे त्याप्रमाणे तुम्हाला ह्यामध्ये खोबरं घालून घ्यायचे आहे. तुम्हाला किती ग्रेव्ही करायची आहे, सुक्कं करायचं आहे की पातळ करायचं आहे, त्याप्रमाणे ग्रेव्ही घालायची. म्हणजे आपल्याला कांदा खोबऱ्याची ही ग्रेव्ही घालून घ्यायची आहे. तर आता हे छान असं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर आता हे बघा कसं दिसतं आहे, पाणीदार दिसतं आहे. ते चांगलं आता आपल्याला मस्त रटमटू येऊ द्यायचं आहे. बघा मस्त असं छान असं रटमट यायला लागलं आणि नंतर थोडा गॅस असा स्लो ठेवून आहे ना मंडळी, हे बघा छान असं शिजवून घेत होती. तर आपण ना शिजलं आहे की नाही ते बघायला हवं आहे. त्यासाठी एखाद दुसऱ्या फोडी काढून घ्यायच्या आणि हाताने बघायचं की बाबा हे शिजलं आहे काय. आणि शिजलं तर आपल्याला थोडंसं अजून बारीक गॅस करून अजून 1-2 मिनटं शिजवून घेऊन नंतरच आपल्याला गॅस वगैरे बंद करून घ्यायचं, कारण मटण शिजायला मंडळी जरा काय माहिती वेळ लागतो. आणि आता हे थोडंफार शिजलं आहे तरी पण थोडंसं बारीक गॅस करून मी अजून जरा थोडा वेळ शिजवून घेणार. तर हे बघा छान असं शिजलं गेलेलं आहे, तर्री पण छान अशी आलेली आहे आपल्या मटणाला आणि मस्तपैकी आता झालेलं आहे. आणि मंडळी अजून हे थंड झालं ना की बऱ्यापैकी असं घट्ट होऊन जातो, कारण कांदा खोबऱ्याच्या वाटणाने काय माहिती आहे त्याला थोडासा घट्टपणा येतो. आणि तुम्हाला जर पातळ करायचं असेल तर वाटण पण चांगलं घाला भरपूर आणि पातळ पण तुम्ही करू शकता. पण आता अशा प्रकारे हे बघा मी मस्त असं मटण करून दाखवलेलं आहे. तर आता हे चांगलं थोडं 5-10 मिनटं असं मस्त पुन्हा एकदा चांगलं शिजवून घेतलं. आणि आता आपल्याला ह्यामध्ये गॅस बंद करून मंडळी कोथिंबीर घालून घ्यायची. असेल तर भरपूर घाला, नसेल तर थोडी घातली तरी चालून जाते. तर काय माहिती आहे, अशी कोथिंबीर घालून पण मटणाला आपल्या छान चव येते. आपल्या आलं लसूण पेस्टमध्ये पण आपण कोथिंबीर वापरतोच मंडळी, नुसती आलं लसूणची पेस्ट नसतेच, कोथिंबीर आणि कढीपत्त्याचं घालून आपण पेस्ट केलेली असते. त्याच्यामुळे काय माहिती आहे मटणला छान अशी चव येते. आपण नक्की करा. हे बघा छान असं मी आपणास मटणाची मालवणी पद्धतीत रेसिपी करून दाखवलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास कायम भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा आणि स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. बेल आयकॉन क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून आपणास चॅनलचे नोटिफिकेशन मिळतील.